कोळंबी घेते हां. ती मोठी कोळंबी हां. सोडे पण आहेत. $200 या मस्त आहेत मोठ्याची. हलवा 800 लागते. 700 जिताडी जिताड आहे. बारके नाही तर जिताडेवाला पाहिजे. बारकी जिताडीवाला पाहिजे ना. बारकी जिताडी सगळे माग करून ठेवलं. लेपा 400चा वाटा आहे. 400ला वाटा. काय करायला बरोबर ना. बरोबर नाही लागत. मोठी कोळंबी विचार कशी. 500 आणि हे मोठं हे 800 ना मम्मी मार्केट 100ला वाटतं. माकलं विचार. माकलं माकलं कशी. 300 द्या. या 700 रुपये किलो. मासे कमी झाले बाजारातले. सुळे कसे आणि कोलबी 500 रुपये किलो. चिवणे नाहीत, वेगळे आहेत. किलो देव.
काय घेणार सुरमा आता बरी नसणार काय सुरमा काय बरी नसणार आता जिताडा विचार कसा आहे हां यार